जिल्ह्यातील पुसद येथे पूर्व वैमनस्यातून एका तरुणाची निर्गुण हत्या करण्यात आली. 21 नोव्हेंबरला रात्री दरम्यान पुसदच्या मेडिकेअर हॉस्पिटलच्या मागे ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. सय्यद मोबिनुद्दीन खतीब राहणार वसंतनगर असे मृत तरुणाचे नाव आहे. सय्यद मोबिनुद्दीन हा 21 नोव्हेंबर रोजी दिग्रस येथे मयतीसाठी गेला होता. सायंकाळी परत पुसदला येऊन मित्रांसोबत कृष्णा क्रांतीनगर डुबेआर लेआउट येथे आला. यातच त्याची हत्या झाल्याची जनमानसात चर्चा आहे. सय्यद मोबिनुद्दीन याच्या चेहऱ्यावर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत होते. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशनला मिळताच तत्काळ पोलीस निरीक्षक नाचनकर व शहर पोलीस स्टेशन पुसद पोलीस निरीक्षक शुक्ला यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. हत्या झाल्याच्या काही तासातच वसंतनगर पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले. जुन्या वादातून सय्यदची हत्या झाल्याचे सांगण्यात येत असून या प्रकरणी पोलिसांनी शेख मुख्तार शेख निजाम राहणार मोबिनपुरा पुसद, शेख पप्पू शेख निजाम व शेख आसिफ शेख शम्मी दोघेही राहणार मुलतानवाडी वसंतनगर पुसद यांच्यावर गुन्हा दाखल केला. प्रकरणाचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नाचनकर व शहर पोलीस स्टेशन पुसदचे पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला व त्यांची टीम करीत आहे. लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील हे पुसद शहरामध्ये दाखल झाले. शहरामध्ये होत असलेल्या लगातार हत्येमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.